Hello everyone, you are welcome on YouTube channel Learn for Knowledge. Dear students of 7th standard, today we are going to learn It's a Small World Poems English Workshop Questions and Answers. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इट्स अ स्मॉल वर्ल्ड ही जी काही पोएम आहे, ही जी काही कविता आहे, या कवितेखाली आलेले जे काही क्वेश्चन्स, जे काही प्रश्न आहेत त्याचे आन्सर्स, त्याची उत्तरे बघणार आहोत. ॲक्टिव्हिटी नंबर 1, सिंग द सॉन्ग. इट्स अ स्मॉल वर्ल्ड ही जी काही पोएम आहे तर हिचं आपल्याला गायन करायचं आहे. ॲक्टिव्हिटी नंबर 2, नोट डाऊन पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोएम. ॲड वन मोर रायमिंग वर्ड टू ईच पेअर. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहायच्या आहे आणि प्रत्येक जोडीत आणखी एका यमक जुळणाऱ्या शब्दाची भर घालायची आहे. या कवितेमध्ये कोणकोणते रायमिंग पेअर्स आलेले आहेत बघा. पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स, पियर्स, फियर्स. वन मोर वर्ड. आता या शब्दांशी जुळेल असा एखादा रायमिंग वर्ड आपल्याला आपल्या मनाने लिहायचा आहे. या ठिकाणी आपण घेतला आहे इयर्स. या ठिकाणी आपण आपल्या मनाने वेगळा वर्ड ही घेऊ शकता. नंबर 2, शेअर अवेअर. वन मोर वर्ड, केअर. नेक्स्ट रायमिंग वर्ड आहे सन वन. हा पोएममध्ये आलेला आहे. आता पोएममध्ये न आलेला वर्ड आपल्याला या ठिकाणी रायमिंग वर्ड घ्यायचा आहे फन. डिवाइड, वाईड. वन मोर वर्ड, हाईड. अशा प्रकारे हे रायमिंग पेअर्स जे आहेत तर ते आपणास लिहायचे आहेत. ॲक्टिव्हिटी नंबर 3, गेस अँड डिस्कस द मिनिंग ऑफ द फॉलोइंग लाईन्स. पुढील ओळींच्या अर्थांचा अंदाज करायचा आहे आणि त्यावरती चर्चा करायची आहे. पहिली ओळ आहे इट्स अ वर्ल्ड ऑफ लाफ्टर. या ओळीच्या अर्थाचा आपल्याला अंदाज करायचा आहे आणि त्यावरती चर्चा करायची आहे. द लाईन मीन्स दॅट इट इज द वर्ल्ड ऑफ हॅपी पीपल. वी लाफ व्हेन वी आर हॅपी. लाफ्टर हिअर मीन्स हॅपीनेस. नेक्स्ट लाईन आहे अ वर्ल्ड ऑफ टीयर्स. त्याचा मिनिंग आहे द लाईन मीन्स दॅट द वर्ल्ड इज फुल ऑफ ग्रीफ अँड सॉरो. टीयर्स आर द सिम्बॉल ऑफ सॉरो अँड अनहॅपी पीपल. नेक्स्ट लाईन आहे इट्स अ वर्ल्ड ऑफ होप्स. त्याचा मिनिंग आहे द लाईन मीन्स दॅट देअर आर पीपल हू हॅव होप्स अँड ॲम्बिशन्स. द विश टू लिव्ह ऑन होप्स. दे आर होपफुल अबाउट देअर फ्युचर लाईफ. नेक्स्ट लाईन आहे अँड अ वर्ल्ड ऑफ फिअर्स. द लाईन मीन्स दॅट देअर आर मेनी थिंग्स दॅट फिअर देम. देअर आर calamities, dangers, depressions that cause fear among people. आपणास जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या शाळेचे विद्यार्थी आहात हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ॲक्टिव्हिटी नंबर 4, द पोएम सेज अँड अ स्माइल मीन्स फ्रेंडशिप टू एव्हरीवन. ही कविता आपल्याला सांगते की हसू म्हणजे प्रत्येकाशी मैत्री होय. गिव्ह एक्झाम्पल्स ऑफ अदर ॲक्शन्स ऑर गेस्चर्स दॅट मीन द सेम इन ऑल पार्ट्स ऑफ द वर्ल्ड. जगातल्या सर्व भागात सारखाच अर्थ व्यक्त करणाऱ्या कृती किंवा हावभावांची आपल्याला 3 उदाहरणं जी आहेत तर ती द्यायची आहेत. त्याचबरोबर गिव्ह 3 एक्झाम्पल्स ऑफ गेस्चर्स ऑर ॲक्शन्स दॅट हॅव अ स्पेसिफिक मिनिंग ओनली इन अ सर्टेन रिजन्स. त्याचबरोबर एखाद्या विशिष्ट प्रदेशात विशिष्ट अर्थ असलेल्या कृती किंवा हावभावांची सुद्धा आपल्याला 3 उदाहरणं जी आहेत तर ती द्यायची आहे. वन सच एक्झाम्पल वुड बी थम्स अप साईन. अशाच प्रकारचं एक उदाहरण आहे थम्स अपचं साईन. ॲक्शन्स ऑर गेस्चर्स दॅट मीन द सेम इन ऑल पार्ट्स ऑफ द वर्ल्ड. जगातल्या सर्व भागात सारखाच अर्थ व्यक्त करणाऱ्या कृती किंवा हावभावांची 3 उदाहरणं आपल्याला बघायची आहेत. त्यामध्ये नंबर 1 आहे थम्स अप साईन. टू रेज युअर थम्स अप. द साईन शोज दॅट some things has been accepted or agreed upon. It also shows that it is a success. Next sign आहे V sign. Raising index finger and middle finger like sign V to express victory or success. Next sign आहे shake hands. To take somebody's hand and move it up and down as a way of saying hello or to show that you agree about something. Next sign आहे bow. To move your head or the top of your body forwards or downwards as a sign of respect. Next आहे gestures or actions that have a specific meanings in certain regions. एखाद्या विशिष्ट प्रदेशात विशिष्ट अर्थ असलेल्या कृती किंवा हावभाव. त्यामध्ये नंबर 1 टचिंग फीट ऑफ अ पर्सन.
To show respect to the elderly or respectful person. Number 2. Rubbing cheeks on another person's cheeks for showing love or close relationship. Next, Namaste or Ram Ram, used for greeting somebody or to say hello. Activity number 5. The following sentences were heard in the school on the first day. Use these expressions to prepare simple conversations between two or more speakers. You may use the same expressions more than once and add your own lines. Form pairs or groups and present the conversations in the classroom. खालील दिलेले वाक्प्रचार जे आहेत तर ते वाचायचे आहेत. हे वाक्प्रचार शाळेच्या पहिल्या दिवशी ऐकण्यात येत असतात. हे वाक्प्रचार वापरून जोड्या करून म्हटलेले संवाद वर्गात सादर करायचे आहे. राईट डाऊन 3 ऑफ द कन्व्हर्सेशन्स यू हॅव प्रिपेअर्ड प्रेझेंटेड हिअर्ड. तुम्ही तयार केलेल्या, सादर केलेल्या किंवा ऐकलेल्या संवादांपैकी 3 संवाद आपल्याला लिहायचे आहे. त्यामधलं पहिलं कन्व्हर्सेशन, पहिला संवाद आहे. पंडित सेड हाय, हाऊ आर यू राजू? राजू सेड फाईन, अँड हाऊ आर यू पंडित? पंडित सेड how happy I am. Back to school again and a new class, new books, new teachers and friends. Raju said, yes, back from the holidays. It is nice to be back in school. Pandit said, really, very nice. Let us go to our new class. Raju said, yes, sure. Next conversation ahe. Tejas. Tejas said, hello Nama. Nama said, hi, how are you? Tejas said, fine. How did you spend your holidays? Nama said, I had been to my native place. My whole family was there. We enjoyed a lot. What about you? Tejas said, I couldn't go anywhere. But many of my friends were here. We had so much fun together. Nama said, and here in school, we shall have much more fun together. Tejas said, let us join our old friends. Third conversation, तिसरं conversation बघा. Anand said, hello. Naveen said, hello. I am new here in this school. Anand said, what's your name? Naveen said, Naveen Navle. I don't know what are the boys like. I am feeling lonely. Anand said, don't worry. You will get many good friends here. Naveen said, who is this with you? Oh, sorry. Meet my friend Sachin. Naveen said, hi. Welcome to our school. Anand said, थँक यू. अशा प्रकारे हे 3 कन्व्हर्सेशन्स जे आहेत तर ते आपल्याला लिहायचे आहेत. थँक्स फॉर व्हिजिटिंग टू आवर चॅनल. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आवर चॅनल.